चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, कोणताही मोसम असो, आपल्याकडे इन्स्टंट सरबत पावडर ही असतेच. मग ते रसना असो, टँग असो, मग ते वेगवेगळे फ्लेवर्समध्ये असे पावडर्स अवेलेबल असतातच. तर मी तुम्हाला आज अशीच एक सरबताची पावडर बनवायला शिकवणार आहे. अगदी सोपी आहे आणि अगदी कमी इन्ग्रेडियंट्समध्ये ही रेडी होणार आहे. तर चला बनवूया. या पावडरी मी तुम्हाला दोन वेगवेगळ्या प्रकाराने दाखवणार आहे. एक म्हणजे इमल्शन यूज करून आणि दुसरं म्हणजे एसेन्स आणि कलर यूज करून. आणि हे दोन फ्लेवर्स असणार आहेत वेगवेगळे, ऑरेंज आणि पायनॅपल. तर पहिला आपण बनवूया ऑरेंज फ्लेवरचा. याकरता साखर घ्यायची आहे. ही रेग्युलर साखर आहे आपली. ही 3/4 कप मी घेतलेली आहे. नेक्स्ट जाणार आहे ग्लुकॉन डीची पावडर. हे ग्लुकॉन डी बाजारात अगदी इझिली अवेलेबल आहे. ह्यात आपल्याला प्लेन घ्यायचा आहे, कोणताही फ्लेवर नको आहे. 3 टेबलस्पून मी हे घेतली आहे. तिसरं जाणार आहे सायट्रिक ॲसिड. हे सायट्रिक ॲसिडचे क्रिस्टल्स बाजारात इझिली अवेलेबल आहेत. ह्याला लिंबू फूलही म्हणतात आणि आंबटपणा किंवा प्रिझर्वेटिव्हसाठी हे वापरले जात आहे. इवन तुम्ही जेव्हा बघाल पनीर बनवताना, जेव्हा तुमच्याकडे लिंबू किंवा व्हिनेगर नसेल तेव्हा ह्याचे अगदी थोडेसे क्रिस्टल्स टाकले ना तरी पनीर फाटतं. तर हे मी घेतलं आहे अर्धा टीस्पून. आणि नेक्स्ट मी घालणार आहे इमल्शन. हे ऑरेंज इमल्शन आहे. इमल्शन म्हणजे काय असतं की एसेन्स आणि कलर हे कॉम्बिनेशन असतं एकातच, म्हणजे वेगवेगळं घालायची गरज नसते. आपण ह्याचा फ्लेवर जो असतो हा खूप स्ट्रॉंग असतो. तर हे मी घेतलं आहे अर्धा टीस्पून. हे पण मार्केटमध्ये अगदी इझिली अवेलेबल आहे. ग्राइंडरचं झाकण लावून घेऊया आणि आता हे आपण ग्राइंड करून घेऊया. ही पावडर रेडी झाली आहे. आपण बोलमध्ये काढून घेऊया. ही फार बारीक करायची नाही आहे आपल्याला. जशी बाजारात मिळते तशीच थोडी जाडसर ठेवायची आहे. ही झाली आपली ऑरेंज पावडर रेडी. आता पायनॅपलवाली पावडर आपण तयार करूया. एसेन्स आणि कलर घेऊ. पायनॅपल पावडरसाठी पण आपल्याला सेम प्रमाण वापरायचं आहे. 3/4 कप साखर, 3 टेबलस्पून ग्लुकॉन डीची पावडर, अर्धा टीस्पून सायट्रिक ॲसिड आणि यात मी घालणारे एसेन्स अर्धा टीस्पून. पायनॅपल एसेन्स आहे हा, कारण आपण पायनॅपल फ्लेवर बनवतो आहोत. अशाच प्रकारे तुम्ही वेगवेगळ्या फ्लेवरचे बनवू शकता. लाईक मँगो फ्लेवरचा मँगो एसेन्स वापरा. अगेन ह्याच्यात कलर जो मी घालणार आहे तो येलो कलर आहे. हे रेग्युलर फूड कलर्स आहेत जे बाजारात अगदी इझिली अवेलेबल आहेत. ग्राइंड करून घेऊया. ही झाली आपली पायनॅपल सरबत पावडर रेडी. बोलमध्ये काढून घेऊया. आता मी तुम्हाला बनवून पण दाखवते हे सरबत या पावडरीपासून किती छान बनतं ते. ग्लास घेतला आहे. त्यात मी 2 ते 3 टेबलस्पून घालणार आहे ही पावडर. तुम्हाला किती गोड हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही ही पावडर ॲड करू शकता. थंड पाणी घालूया यात. मिक्स करूया. तर थोडे बर्फ टाकूया यात आणि आपलं मस्त ऑरेंज सरबत रेडी. अशाच प्रकारे आपण आपलं पायनॅपल सरबत पण बनवून घेऊया. आता तुम्ही पाहिलंय ना हे सरबत बनवायला किती इझी आहे ते. आणि हे तुम्ही मुलांना अगदी मस्तपैकी देऊ शकता. तुम्हाला टेन्शन नाही राहणार की यामध्ये काय आहे आणि काय नाही. सगळे इन्ग्रेडियंट तुम्हाला माहिती आहे आणि अगदी सोपं आहे हे बनवायला. आणि पाहिजे ते फ्लेवर तुम्ही घालून बनवू शकता. तर आता हे मस्तपैकी बनवायचं आहे. एअरटाईट डब्यामध्ये स्टोअर करायचं आहे आणि पाहुण्यांना, मुलांना अगदी बिंदास हे बनवून द्यायचं आहे. तर हे नक्की ट्राय करायचं आहे आणि मला कळवायचं आहे. आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं आहे रुचकर मेजवानीला.